Okay, so my name is Yogesh Vadhe. I am going to take one topic for your 7th standard. I will please wait for topic name. Do you like exercise? Yes or no? Do you like exercise? Exercise? Yes. Do you want to take exercise today? आता घ्यायला आवडेल तुम्हाला? Yes. So please stand up. Okay. Very good. Can you make a big circle? Yes, big circle. Yes. Let me in. Okay. Please go back one step back. Not. Ready? Yes. I am going to take a exercise. Do like me. Okay. See me, listen me, and act like me. Yes. Okay, all right. Yes. In your right hand, say in your right hand, out your right hand, in your right hand, out your right hand, in and out, in and out, say boogie boogie, turn around, in your left hand, out your left hand, in your left hand, out your left hand, say boogie boogie, turn around, in your right leg, out your right leg, in your right leg, out your right leg, say boogie boogie, turn around, in your left leg, out your left leg, in your left leg, out your left leg, in and out, in and out, say boogie boogie, turn around. Okay, you do very well. So clap for you. Okay, thank you. So can you please sit on this circle as it is? Please sit down. Yes. Take your textbook. Take your textbook. Yes, all right. So now we are going to take one interesting topic in your English textbook. The name of topic is Pretty Paper Bird. This is an English workshop topic. So I am going to take a workshop. Do you know workshop? Workshop means कार्यशाळा. Workshop means कार्यशाळा, ज्यामध्ये आपण काम करतो, काहीतरी करतो आणि शिकतो. Yes, do you like workshop? Yes, this is the English workshop. Okay, so the topic name is Pretty Paper Bird. Can you please open your textbook on page number? Anybody know the page number is 87. Please, can you open your own textbook? Yes. So before going to lesson, I am going to ask. So do you know the word pretty? Hello, listen here. Do you know this word pretty? Yes? Not. Workshop is the कार्यशाळा. Workshop. Okay, workshop means कार्यशाळा. Okay. So pretty means no, new for you. It is new word for you. Yes or no? हा नवीन शब्द आहे तुमच्यासाठी pretty. Okay, so I write here pretty. Can anybody guess what is mean by pretty? I explain you in a sentence. What's your name? Yes, what's your name? Jagruti is a pretty girl. So can you guess what is mean by pretty? No? Okay. Your dress is so pretty. So can you guess pretty means? काय असेल मग pretty? मी दोन वाक्य बनवले. जागृती is a pretty girl and her dress is so pretty.
तिचा ड्रेस खूपच प्रेटी आहे. म्हणजे मग प्रेटी काय असेल? चांगला. यस, दॅट मीन्स प्रेटी मीन्स व्हॉट? चांगला, गुड, नाइस. बट द परफेक्ट match word or synonym is beautiful. Yes, pretty means beautiful. Pretty means beautiful. So what the sentence goes? Jagruti is a beautiful girl. That means pretty girl. Her dress is so pretty. That means her dress is so beautiful. Okay? Okay? Yes. Can you go ahead? पुढे जायचं आता. Okay. In workshop, I am going to make a pretty paper bird. Okay. Listen here. Paper bird. You are going to make paper bird. And how pretty. सुंदर असं आपल्याला एक कागदाचं बर्ड बनवायचं आहे या वर्कशॉप मध्ये. तुम्हाला आवडेल का बनवायला? Do you like this work? Yes. Okay. For that, you want some material. So I am going to provide you some material. Okay. Some have scissors. I am going to provide you a paper. Okay. So 3 or 2 person share this one paper. Okay. For 3 and take this one for 3 and this is for me. I have one scissor in spare. If you want, take this. ही माझ्याकडे एक्स्ट्रा एक कैची शिल्लक आहे. जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही घेऊ शकता. ही तुमच्याकडे ऑलरेडी आहे. कैची आहे का? हा, तर ते बोला आहे. हा, तेच मी म्हणत आहोत की जर तुमच्याकडे नसेल तर माझ्याकडे एक शिल्लक आहे ते तुम्ही घेऊ शकता. ओके, ऑल राईट. नाउ look at your textbook. There are some steps how to make a paper bird. त्या ठिकाणी स्टेप्स आहेत का? What is the first picture? Can you read this incompleted instruction? Yes. First one is. Can anybody read? This one is. Yes. What it is? Yes. Take. What dot. That means first instruction is incompleted. What is first instruction? Take. What you should take. तुम्हाला काय घ्यायला पाहिजे? चित्र दिलं आहे ना. What is this? Yes. What is the picture? Paper. Okay. तुम्ही आता पेपरच घेतला ना. मग इथं काय भरावं लागेल आपल्याला? काय कंप्लीट करावं लागेल? Take a loud. Take a all student. Take a paper. Like take a paper. So I use this because this is a single. Yes. If you take 2 papers, then there is a no take. Take 2 papers like this. This is a single, so we are going to use a. It is a article used for only singular noun. Yes. Okay. Now just go to next instruction one by one. Can you please read for all? Draw. Yes. Draw. So what you draw now? Draw. There. What you draw? Yes. Come, please. All girls are keep quiet. Only boys. Draw. Circle. Only girls. Draw. Circle. This half circle here. Draw. Circle. This half circle. Draw. Circle. Okay. Draw a circle. That means just start drawing a circle. You have compass. Please use pencil and compass and draw a circle. If you want to draw a circle by using any plate or any, this is a perfect for drawing a circle. If you want this, take this. It is easy to draw a circle. Yes. Okay. Put it on the paper and draw the circle. Okay. Yes. It is very simple. Otherwise, you can also use the pencil and compass. Yes, do it fast. You will use pen also. No matter. Okay.
Do it fast, please. Fast. Yes. Fast. तुला बनवायचं आहे? Do it fast. Okay. Finish. Now, can you move to the next step? If you finish, yes. आपण पुढच्या स्टेप कडे जाऊ. ज्यांचं झालंय त्यांनी चालेल. हा, ज्यांचं सुरू आहे त्यांनी आधी ड्रॉ करण्याचं काम करा, त्यानंतर पुढची स्टेप करा. Yes. Okay, all right. So please move to the next step. What is this? Can you read for me? Cut. Dash dash dash. So what you are going to cut? आता काय काढलं तुम्ही? सर्कल. मग काय कापाल तुम्ही? सर्कल. ओके. कट ऑन द सर्कल किंवा कट अ सर्कल असं म्हटलं तरी चालेल. कट ऑन द सर्कल इज द परफेक्ट वन. पण कट अ सर्कल म्हटलं तरी आपण चला ठीक आहे असं म्हणूया. चालेल. कट ऑन अ सर्कल म्हणजे सर्कल जिथून काढलाय तिथून कापा. कट ऑन अ सर्कल. पटकन घ्या. ओके. कट ऑन अ सर्कल. Then move to the next one. फास्ट. चला बघूया आपण कोणाचा फास्ट बर्ड तयार होतो. ही एक कॉम्पिटिशन पकडूया आपण. ओके. हा, तू तोपर्यंत नेक्स्ट वाचून पहा. ज्यांच्याकडे काम नाही आहे हातात त्यांनी पुस्तकामध्ये नेक्स्ट स्टेप बघा. व्हॉट इज दिस? व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप? होल्ड. व्हॉट यू हॅव? होल्ड. डॅश डॅश डॅश. काय फोल्ड कराल तुम्ही आता? फोल्ड ऑन अ लाईन. हा, म्हणजे आता पहा, सर्कल फोल्ड असं नाही म्हणता येणार आपल्याला. तर सर्कल म्हटल्यावर तुम्हाला माहित आहे त्याला व्यास असतो. कुठूनही टाकलं तरी बरोबर अर्धा अर्धा तो भाग करतो. बरोबर आहे. मग आपण असं म्हणूया फोल्ड ऑन अ लाईन किंवा फोल्ड इट ऑन मिडल. मधोमध त्याला घडी करा असं म्हटलं तरी चालेल. मग काय लिहिता येईल आपल्याला? फोल्ड इट असं सिंपली जरी म्हटलं आपण, फोल्ड इट, सर्कलला फोल्ड केलं आपण तरी आपण त्याला बरोबर दोन भागामध्ये बदलू शकतो. फोल्ड इट सिंपली आपण लिहूया. फोल्ड इट. घडी करा, कारण चित्रामध्ये दाखवलेलंच आहे. ज्यांचं कापून झालं त्यांनी घडी करा मधोमध बरोबर. हा, मदत करा बेटा. गुड. बरोबर मधोमध. हा, ओके. कॅन यू मूव टू द नेक्स्ट स्टेप? यस. व्हॉट इज द नेक्स्ट स्टेप? हा, डॅश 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 along एक मिनिट मला स्पेलिंग बघायची आहे. ओके. द डॅश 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 along the. So what you guess? Can you complete this instruction? These all are the instruction. That means जरी टॉपिक आपला प्लेटी पेपर बोर्ड असला तरी आपण शिकत काय आहोत? इन्स्ट्रक्शन्स. सूचना. सूचना कशा देत आहोत बघा. तुम्हाला प्रत्येक वाक्य थोडं निरखून जर पाहिलं तर हा जो फर्स्ट वर्ड आहे यामध्ये काहीतरी साम्य दिसत आहे. प्रत्येक वाक्याची सुरुवात ही कशाने होत आहे याकडे थोडं लक्ष ठेवूया आपण. त्याच्यावरूनच आपण इन्स्ट्रक्शन हा टॉपिक घेणार आहोत. ठीक आहे. कुठपर्यंत आलो आपण? डॅश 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 अलॉंग द. दॅट मीन्स कैची दाखवली आहे म्हणजे काय करत आहात तुम्ही? कट. कट अलॉंग द लाईन. होल्ड केल्यामुळे लाईन तयार झाली. सो नाउ कट अलॉंग द लाईन. सो डू इट फास्ट. फास्ट मध्ये कापा. कट अलॉंग द लाईन. चला फास्ट घ्या. आपल्याला बरेच स्टेप आहेत परत. नाउ
2 part, you will get 2 part after cutting. Yes. Now dash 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 1 part. तर काय येईल सांगा बरं डॅश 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 मध्ये? कापल्यानंतर किती पार्ट झाले? 2. मग आपण काय करूया? घेऊया. घेण्यासाठी पहिल्यांदा शब्द होता पा पहिल्या स्टेप मध्ये काय होता? ही पहिली स्टेप. हा, घेण्यासाठी काय शब्द आहे? टेक. टेक 1 पार्ट. टेक 1 पार्ट. ओके. देन मूव टू द नेक्स्ट स्टेप. एकच पार्ट घ्यायचा आहे म्हणजे दुसरा पार्ट तुम्ही तुमच्या बाजूला असणाऱ्या आपल्या मित्र मैत्रिणीला देऊ शकता म्हणजे त्याचाही पेपर बर्ड तयार होईल. ओके. हा, त्यानंतर नेक्स्ट व्हॉट इज द इन्स्ट्रक्शन? कॅन यू रीड? डॅश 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 in the direction in the direction of the arrow. Shabash. So what you write here? Can you guess? There is a picture. हा, काय केलं आहे तिथे? कोणतरी बोललं पण मला नीट आवाज नाही आला. काय केलं आहे चित्रामध्ये? आपण असं करतो ना एखादा पान. हा, काय करतो? पलटवतो, घडी करतो. त्याला काय शब्द आहे? Hold. Hold in the direction of arrow. Hold. Hold in the direction of arrow. Now move to the next one. What you do? Ha, dash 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 again. Dash dash dash. Dash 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 again. Dash dash dash. Hold करून झाला आहे का तुमचं? चित्रात दाखवल्याप्रमाणे. एक मी करून दाखवतो फोल्ड कसं करायचं. हे बघा, या ताईने खूप सुंदर केलाय. तर याला परत उघडायचं आणि हे जे मिडल रेषा आहे त्या मिडल रेषेवर आपण अशा पद्धतीने फोल्ड करायचं जेणेकरून या ठिकाणी टोक तयार होईल. अशा पद्धतीने फोल्ड. ही झाली तुमची कुठली स्टेप? फोल्ड इन द डायरेक्शन ऑफ एरो. मग फोल्ड करून झाल्यावर त्याला अजून काय करायचं आहे? आपल्याला परत एकदा फोल्ड करायचा आहे. फोल्ड अगेन इट म्हणजे अशी स्टेप येईल. आहे पा नेक्स्ट स्टेप मध्ये पा दिसत आहे? हा, कैची लावलेला आहे तो असा आहे बनला. मग हे बनण्यासाठी काय होत आहे? याला अजून आपल्याला एकदा फोल्ड करायचं म्हणजे तिथं डॅश डॅश मध्ये काय येईल? फोल्ड अगेन इट. त्याला पुन्हा एकदा घडी घाला. हे असं झालं होतं तुमचं अर्ध असं झालं होतं. मग आपण काय केलं? त्याला मधोमधचं एक लाईन काढली. मधोमधच्या लाईनीवर बरोबर हे 2 पार्ट फोल्ड गेले. मग त्याला परत मधोमध अजून फोल्ड करा म्हणजे तुम्हाला हा असा पार्ट मिळेल. इथपर्यंत मग कापायचा आहे त्याच्या पुढे. म्हणजे आपण पहिल्यांदा पूर्ण करून घेऊया. फोल्ड अगेन इट. त्यानंतर नेक्स्ट स्टेप. यस, लास्ट लाईन. डॅश डॅश डॅश. वाचा. तुम्ही वाचणं बंद केलं वाटते मी सांगत आहोत. हा, डॅश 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 as shown. as dash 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 as shown. म्हणजे काय होईल? as shown म्हणजे दाखवल्याप्रमाणे. दाखवल्याप्रमाणे काय कराल तुम्ही? कशाचं चित्र आहे त्याच्या? कैचीने काय करतात? शिवतात नाही? हा, कापतात. ओके. मग काय लिहायला लागेल इंग्रजीमध्ये? कट as shown. दाखवल्याप्रमाणे कापा. कट as shown. Cut as shown. Next, can you move to the next step? Yes, ready? कुठपर्यंत ओढलाय? कापायचं बाकी आहे. कैची कोणाची खाली आहे? कैचीला कापायला ते. हा, तुझं कापून झालं त्याला. हा, कापताना थोडं नीट घ्या. कुठूनही कापलं तरी चालेल. त्याचे फक्त असे 2 हिस्से व्हायला पाहिजे. हे हाताने कापून घ्यायचं. ओके? हा, रेडी? किती वेळ लागला कापायला? नाही लागला ना? कापा. Now dash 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 upward. Dash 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 upward. So what you do upward? चित्रात काय दाखवलंय बघा? बाण एरो दाखवलाय. होल्ड अपवर्ड किंवा त्याला पलटवा, घडी करा. हे बघा, हे 2 पार्ट असं दिसत आहेत तुम्हाला. हा एक जोडलेला भाग वर घ्या आणि याला असं पलटवा. ओके, हे बघा असं झालं तयार. हे असं घेऊ शकतो पंख. हा, हे तर नाउ सेकंड लास्ट स्टेप इज नाउ. वाचा. नाउ
डॅश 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 Big. बिग. दिस इज अ बिग. हा मग काय आहे त्या ठिकाणी बघा चित्रातही दाखवलं आहे. काय बनवलं आहे? नाऊ Bird. नाही नाऊ मेक बिग. त्या ठिकाणी बिग तयार करायची आहे. सिंपली दाखवा, मी एकदा पटकन सांगतो तुम्हाला. बिग तयार करण्यासाठी पेन वापरणार नाही आपण. हे बघा, हे आहे टोक, याला थोडं खाली दाबा. हा बघा, इकडे बघा माझ्याकडे पहा, एका सेकंदासाठी हा खाली दाबलं आणि याला असं दडपलं. हे बघा, बिग तयार झाली तयार. बिग झाली. हा, चोच. बिग म्हणजे चोच. जर नवीन शब्द असेल तर आपण त्याला बाजूला काढूया, आणि तुम्ही ऑलरेडी जर शिकलेला असेल तर त्याला नाही काढू आपण. बिग म्हणजे चोच. ओके. So what is the last step? Dash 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 ready. What is ready? What is this? What is this? Bird is ready. Yes? किंवा bird is नाही लावलं तरी bird ready. पण bird is ready हे चांगलं राहील. 12 नंबर. Bird is ready. Okay? So who completed first? कोणाचं झालं पहिल्यांदा? झालं बेटा तुझं? तू झालं बेटा? दाखव. तू झालं. बर्ड मला असं वर करून दाखवा, ज्यांचं झालंय त्यांनी. ओके, गुड. दाखव बेटा. हा, दाखवा. असं वर पकडा ज्यांचे बर्ड झाले त्यांनी हातामध्ये. ओके, नाउ अदर पीपल, कॅन यू प्लीज क्लॅप फॉर देम? 1 2. गुड. सो दिस इज ऑल अबाउट दिस लेसन, बट नाउ प्लीज मूव टू द ब्लॅकबोर्ड. Before closing this topic, I am going to show you how the instructions are made. All the first word are yes. Can you guess? Are they noun? Are they pronoun? Are they adjective? Are they verb? नामाच्या आपण शब्दांच्या जाती बघितल्या पा आहे ना. नाम आहेत का, सर्वनाम आहेत का, हे की विशेषण आहेत की क्रियापद आहेत? क्रियापद. these all are verbs. these all are verbs. म्हणजे आपण इन्स्ट्रक्शन जेव्हा म्हणतो तेव्हा त्यांची सिंपल सुरुवात आपण कशाने करायची असते? verbs ने. कुठला एक verbs घ्या आणि त्यानंतर ऑब्जेक्ट म्हणून तुम्ही नाउन वापरा. त्या ठिकाणी तुम्हाला किंवा प्रोनाउन वापरा. जसं क्लॅप्स युअर हँड. क्लॅप हा काय आहे? क्रियापद आहे. युअर हँड. किंवा अजून तुम्ही रोज म्हणता सिट डाऊन. सिट इज अ वर्ब, डाऊन इज अ प्रोनाउन. यस, इन दिस वे यू कॅन मेक. सो तुम्हाला आता मग इन्स्ट्रक्शन बनवणं समजलं आहे का? समजलंय? बनवू शकता? चालेल? खरं? तर तत्पूर्वी आपण एक गेम घेऊया. त्या गेम मधून आहे ना, तुम्ही खरंच सूचना इन्स्ट्रक्शन बनवता किंवा नाही हे मला तपासून घ्यायचं आहे. त्यासाठी मला 2 ग्रुप पाहिजे. तर कुठले 2 ग्रुप करूया आपण? असा घेऊया अर्धा पार्ट की असा घेऊया? असा. 1 2 3 4 5 6 7. 1 2 3 4 5 6. तुम्ही 6 जण एका ग्रुप मध्ये आणि तुम्ही 7 जण एका ग्रुप मध्ये. ओके. हा, आता 2 टोपले आहेत माझ्याकडे. 2 टोपले मी तुम्हाला देणार. त्यामध्ये 4 इन्स्ट्रक्शनच्या पेअर मी कापून कटआउट ठेवलेले आहेत, पण त्या मिसमॅच आहेत. ठीक आहे. तुम्हाला मॅचिंग करून दाखवायचं आहे. हे समजलं? मॅचिंग म्हणजे काय? जसा एक मी तुम्हाला डेमो म्हणून दाखवतो. जसं याच्यामध्ये बघा, त्याचे कटआउट दिसत आहेत तुम्हाला वेगवेगळे. ते जुडले पाहिजे तरच ती इन्स्ट्रक्शन जुडेल, आणि ते वाचल्यानंतरही जुडलं पाहिजे. जसं मी तुम्हाला एक हा, हे बघा. सॉरी, हे बघा, पट्टी सुद्धा पूर्ण झाली आणि इन्स्ट्रक्शन बघा, मॅच द पेयर झालं. हे तर तसंच तुम्हाला आता 4 किंवा 3 चालेल. हे मी आता काढून घेतो कारण मी जुळवलेली पेयर आहे. तर ही टोपली कोणाकडे देऊ? व्हाईट की ग्रीन? सांगा, ओळखा तुम्ही. ग्रीन. ओके, तुम्ही व्हाईट. तर आपण हा लवकरात लवकर जो ग्रुप फिनिश करेल तो आपण विनर ग्रुप घोषित करूया. चला, डू इट फास्ट.
सांग वर सांग. फिनिश. ओके एकच नाही चारही, मग तो ग्रुप विनर होईल. चारही लावा तिथं. चारही लावा. पुस्तक काढून घ्या. लावा बेंचवर आणि बिंगो म्हणा. ज्यांचं पूर्ण होईल ते बिंगो. बिंगो असं. गुड. टाळ्या वाजवा. चला आपण वाचून घेऊया यांनी तयार केलेले ग्रुप. एकदा फटके फास्ट मध्ये वाचा बरं. तुम्हीच वाचले तरी चालेल मला. वाचा. यस. Look at the blackboard. लुक ॲट द ब्लॅकबोर्ड. गुड. अजून हा उलट ठेवलाय. लिसन केअरफुली. लिसन केअरफुली. हे काय होईल? रीड. हा Read the poem. पोयम. आणि हे काय आहे? Come here. कम हिअर. तुम्ही वाचू शकता. तुम्ही जोडवलं असेल काही ना काही. हा जोडवलेला आहे. वाचा. क्लोज आईज. क्लोज आईज. पुन्हा काय जोडवलं आहे? शट द डोअर. अजून कॅच द बॉल. आणि शेवटचं मॅच द पेअर. ओके ऑल राईट. म्हणजे तुम्हाला इन्स्ट्रक्शन तयार करता येतात. तर आता फक्त तुम्हाला मी होमवर्क देत आहो. आता होमवर्क साठी मी खूप काही जास्त नाही, एखादं असं वर्ब घ्या मधामध्ये, त्यापासून आपण कितीही इन्स्ट्रक्शन बनवू शकतो. जसं ओपन. काय काय ओपन करू शकता? इन्स्ट्रक्शन तयार करा. सांगा. ओरल सांगा मला. Open the door. ओपन द डोअर. ओपन द आईज. अजून Open the window. ओपन द विंडो. ओपन द बॉक्स. ओपन द रूम. ओपन द लॉक. ओपन द टीव्ही. ओके मे बी इन दिस वे करता येईल. मग लिहिता येईल. तर तुम्ही ओपन या शब्दावरून 5 इन्स्ट्रक्शन उद्या लिहून आणा लिहून आणि स्वतःवरून एक क्रियापद तुम्ही आपल्याच मताने निवडा. जसं क्लोज घ्या, ईट घ्या, कम घ्या आणि दुसरे 5 आपल्याच मताच्या वर्गचे 5 असे 10 इन्स्ट्रक्शन उद्या तुम्ही राऊतसरांना दाखवा. चालेल. सो ऑल अबाउट दिस. थँक यू फॉर युअर कॉपरेशन.